नमस्कार, मी सुजाता पेंडसे. एक नवीन कविता आहे ज्याचं सार असं आहे की प्रत्येक गोष्टीचा आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी समोर येतात त्याचा योग्य पद्धतीनं स्वीकार केला तर कुठलीही गोष्ट त्यातल्या त्यात सोपी होऊन जाते. ते सांगण्याचा या कवितेमध्ये प्रयत्न आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं हे समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. कवितेचं शीर्षक आहे स्वीकार. आयुष्याचा स्वीकार करणे जमले जरतर. आयुष्याचा स्वीकार करणे जमले जरतर. चुटकी सरशी गणिते सारी सुटतील भरभर. चुटकी सरशी गणिते सारी सुटतील भरभर. कुठे असावे कधी असावे. कुठे असावे कधी असावे याच्याहूनही कुठे नसावे कळले ज्याला. कळून येतील चेहरातले रंग खरोखर. आयुष्याचा स्वीकार करणे जमले जरतर. संकटकाळी असे नेमके काय करावे. संकटकाळी असे नेमके काय करावे. अचूक समयी कळले ज्याला. होऊन जाईल सोपा सारा प्रवास खडतर. आयुष्याचा स्वीकार करणे जमले जरतर. अहमपणाचे भरीव ओझे. अहमपणाचे भरीव ओझे वाहत असता. मी पण पोकळ कळले ज्याला. मी पण पोकळ कळले ज्याला. दुःखाचेही विराट ओझे. दुःखाचेही विराट ओझे हलके फुलके वाटे सुखकर. आयुष्याचा स्वीकार करणे जमले जरतर. जीवनातल्या अटळ प्रवाही धावत असता. जीवनातल्या अटळ प्रवाही धावत असता. कसे वहावे कळले ज्याला. कसे वहावे कळले ज्याला. निर्मळ पाणी कवेत घेऊन. निर्मळ पाणी कवेत घेऊन. वाहत राही खळाळ निर्झर. वाहत राही खळाळ निर्झर. आयुष्याचा स्वीकार करणे जमले जरतर. चुटकी सरशी गणिते सारी सुटतील भरभर. धन्यवाद. नमस्कार, मी सुजाता पेंडसे. आई हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. ज्याची त्याची आई प्रत्येकाला प्रिय असते आणि तिच्याबद्दल अनेक भावना सगळ्यांच्या मनात दाटून येत असतात. त्या प्रत्येकाच्या भावना काय पद्धतीच्या असू शकतील हे या कवितेमधून सांगायचा प्रयत्न केला आहे. कवितेचं शीर्षक आहे अर्थातच आई. आई नावाचे जग नेहमी असते जागते. आई नावाचे जग नेहमी असते जागते. मुले नावाच्या पिल्लांसाठी हात असतात राबते. आई नावाच्या चाकांना कधीच नसतो आराम. आई नावाच्या चाकांना कधीच नसतो आराम. कर्तव्याची रहाटगाडी घेत नाही विराम. कर्तव्याची रहाटगाडी घेत नाही विराम. आई असते काळीच. आई असते काळीच मुलांसाठी विरघळते. आई असते काळीच मुलांसाठी विरघळते. आई म्हणजे चैतन्य घरीदारी सळसळते. आई म्हणजे चैतन्य घरीदारी सळसळते. घरदार पै पाहुणे झटत असते आई. घरदार पै पाहुणे झटत असते आई. नात्यांमधल्या निर्गाठी उकलत असते आई. घरदार पै पाहुणे झटत असते आई. नात्यांमधल्या निर्गाठी उकलत असते आई. मुलाबाळांमधली रेशीम नाती जपत असते आई. मुलांबाळांमधली रेशीम नाती जपत असते आई. वर्तमानाचे भविष्य घडवायला खपत असते आई. वर्तमानाचे भविष्य घडवायला खपत असते आई. गृहच्छिद्रे टापटिपीने लिंपत असते आई. गृहच्छिद्रे टापटिपीने लिंपत असते आई. संस्काराचं शुद्ध बीज पेरत असते आई. आईसारखे कुणीच नाही प्रेम करत कुणावर. आईसारखे कुणीच नाही प्रेम करत कुणावर. आई इतकी कुणीच नाही माया करत कुणावर. आईसारखे प्रेम कुणीच करत नाही कुणावर. आई इतकी कुणीच नाही माया करत कुणावर. ती असते म्हणून घर घर असते. ती असते म्हणून घर हे घर असतं. जिथे असते आई तिथे फक्त प्रेम असतं. जिथे असते आई तिथे फक्त प्रेम असते. पुरे झालं थकली आता आई नावाची छाया. पुरे झालं थकली आता आई नावाची छाया. फार काही नको तिला देऊ थोडी माया. फार काही नको तिला देऊ थोडी माया.
देऊ थोडी माया. धन्यवाद.